आम्ही गाडीचे टायर आता चेंज केलेले आहेत आणि आम्ही आता गाडी वॉश करण्यासाठी चाललेलो आहे. एकदम क्लिअर कट बघाच तुम्ही आता. आमची गाडी वॉश झालेली आहे आणि आम्ही आता आमच्या जर्नीला निघालो आहे. तर हा एक्सप्रेस वेचा मुंबई पुणे एक्सप्रेसचा पहिला बोगदा बघा तुम्ही. सुरू झालेला आहे. हा घाट टॉप 10 सुंदर घाटांमध्ये हा घाट आहे.
प्रवास केला, पण एवढा खाली एक्सप्रेसवे कधीच बघितला नाही. एकदम बाबा एकदम शार्प कॉर्नर, एक सुद्धा गाडी दिसत नाही, एकदम मस्त वेगळी. आम्ही आता पुण्यात एंटर झालेलो आहे आणि बिलकुल ट्रॅफिक नाही पुण्यामध्ये, मस्तपैकी चालू आहे. आम्हाला असं वाटलेलं आम्हाला बिलकुल ट्रॅफिक नाही भेटणार, पण भाई पुणे आहे, पुणे आणि ट्रॅफिक नसणार असं होणारच नाही. तर आता किती वेळ थांबतोय बघा तुम्ही. शिरवळचा टोलनाकापासून कापूरवळला आलेलो आहे आणि कापूरवळला तिथं पुढे पंप आहे CNG, तिथं गॅस भरतो आहे. तिथून पुढे आम्हाला पंप डायरेक्ट फलटण.
तर पुढे आल्या आम्हाला असं कळलं आमच्यासोबत कार झालेलं आहे आणि आमच्या कारची लेफ्ट साईडची हेडलाईट लागतच नाही. तर आता एका हेडलाईटवर आम्ही निघालो. ब्लॉग नाही बनवू शकलो आणि काहीच दिसत नव्हतं आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पण डेड झाली. संध्याकाळी आत्ताच लगेच झोपून गेलो. त्यामुळे त्या ब्लॉग काय करता एंड करता आलं नाही. त्यामुळे मी बोललो सकाळी एंड करू. आता फुल रात्री चार्जिंग लावला, फुलच्या मोबाईल घेणार. आता जरा बाहेर आलो शेतामध्ये, तेव्हा आता ब्लॉग एडिट करत बसणार आहे हा.